28वी राष्ट्रीय बाल विज्ञान परिषद 2020-21 मुख्य विषय शाश्वत जीवनात विज्ञान। माझे नाव सावंत दिव्या परमेश्वर, शाळेचे नाव कै सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद। उपविषय शाश्वत जीवनात योग्य असे तंत्रज्ञान। तालुक्याचे समन्वयक शेळके सर व जिल्ह्याचे समन्वयक स्वामी सर। मी आज तुम्हाला आम्ही राबवलेला वीज बचत प्रकल्प याविषयी काही माहिती सांगणार आहे। शासकीय सांख्यिकी माहितीच्या आधारे पृथ्वीवर लोकसंख्येचा भार दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे। मृत्यू दर कमी झाला ही अत्यंत आनंदाची बाब आहे, परंतु हे जरी खरे असले तरी नैसर्गिक संसाधनांचा अपुरा साठा अनेक समस्या निर्माण करू शकतो। वाढती लोकसंख्या प्रचंड ताकदीने जगण्यासाठी मानव निर्मित निसर्ग निर्मित साधन संपत्तीशी संघर्ष करताना असंख्य चुका करत आहे। परिणामी ऊर्जेचे स्रोत कमी होत चाललेले आहेत। सृष्टीच्या साखळीतील अत्यंत महत्त्वाचा घटक वीज जर नसेल तर जीवन व्यर्थ आहे। म्हणून आपल्याला विजेच्या बचतीची नितांत गरज आहे। वीज बचतीसाठी विविध स्तरावर आणि प्रसार माध्यमांमार्फत उपाय सुचवले जात असून आव्हानेही केली जात आहेत। यातून विशेषतः वीज ग्राहकांमध्ये वीज बचतीच्या संदर्भात जाणीव जागृती करण्याचा प्रयत्न केला जातो, कारण वीज बचतीमध्ये वीज ग्राहकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे। भार नियमांचा त्रास कमी होणे आवश्यक असेल तर त्यांना विजेच्या तुटवड्याच्या समस्येची आणि वीज बचतीच्या विविध मार्गांची जाणीव करून देणे गरजेचे आहे। यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांमार्फत प्रबोधन करू शकेल ही कल्पना पुढे आली। आमच्या कै सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय सातेफळ येथील विद्यार्थी व शिक्षकांनी केलेला छोट्यासा मोठा प्रकल्प हा प्रकल्प विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक प्रकल्प म्हणूनही कार्यरत आहे। विद्यार्थ्यांच्या अंगी वीज, पाणी, इंधने इत्यादींच्या बचतीची चांगली सवय लागेल व विद्यार्थ्यांना लहान वयातच चांगला संस्कार होईल। शाळेजवळच्या परिसरात हा प्रकल्प राबवून मोठ्याच प्रमाणावर वीज बचत झाल्याचे निदर्शनास आले आहे। लाखो रुपये किमतीची वीज वाचली आहे। जर हा प्रकल्प महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेने राबविला तर नक्कीच भार नियमाच्या त्रासातून किंवा संकटातून नक्कीच सुटका होईल असा विश्वास या प्रकल्पाशी निगडीत सर्व घटकांमध्ये निर्माण झाला आहे। शासनाने सन 2005 ते 6 पासून इयत्ता 1ली ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रकल्प कार्य अनिवार्य केले आहे, कारण विद्यार्थ्यांची क्रियाशीलता व सर्जनशीलता यांचा विकास साधण्यासाठी हा अत्यंत उपयुक्त किंवा हा प्रकल्प शैक्षणिक प्रकल्प म्हणूनही विद्यार्थ्यांमध्ये पेट्रोल, डिझेल, LPG, विद्युत ऊर्जा यांसारख्या पारंपरिक ऊर्जा साधनांचा काटकसरीने वापर करण्याची सवय लागेल व तसेच सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, बायोगॅस, गोबर गॅस यांसारख्या अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर करण्याची सवय का व कशी आवश्यक आहे याचाही बोध होईल। माझी मैत्रीण सावंत दिव्या हिने वीज बचत प्रकल्प याचे प्रास्ताविक सादर केलेले आहे आणि त्याचा उर्वरित भाग मी सावंत अंकिता श्रीहरी सादर करत आहे। मानवाच्या मूलभूत गरजेपैकी वीज ही एक अत्यंत महत्त्वाची गरज आहे। जर वीजच नसेल तर जीवन व्यर्थ आहे। म्हणूनच आपल्याला विजेच्या बचतीची व व्यवस्थापनाची नितांत गरज आहे। सकाळी उठल्यापासून ते दुसऱ्या दिवशी उठेपर्यंत म्हणजेच रात्रंदिवस विजेचा वापर आपण अन्न शिजवण्यासाठी शेगडी, अन्नपदार्थ बारीक व मिक्स करण्यासाठी मिक्सर व ग्राइंडर, कपड्यांना इस्त्री करण्यासाठी इस्त्री, हवा घेण्यासाठी फॅन, अन्नपदार्थ टिकून राहण्यासाठी फ्रीज किंवा ओव्हन, प्रकाशासाठी बल्ब इत्यादी उपकरणासाठी होत वाटते। आम्ही विद्यार्थ्यांनी प्रबोधन केलेल्या या नाविन्यपूर्ण प्रकल्पामध्ये घरातील सर्व सदस्य उत्स्फूर्तपणे आनंदाने व सक्रिय सहभागी झाल्यामुळे वीज बचतीत सुधारणा दिसून आली। तसेच कुटुंबातील होणारा विजेचा गैरवापर कमी झाला व विजेचा वापर केवळ थोडी दक्षता घेऊन केल्यामुळे त्याचा खूप फायदा झाला आणि पैशाची मोठ्या प्रमाणात बचत झाल्याचे दिसून आले। यामुळे वीज बचत या प्रकल्पामध्ये सहभागी झालेल्या सर्व सदस्यांना म्हणजेच आम्हा विद्यार्थ्यांना आणि आमच्या शाळेला धन्यवाद दिले। उपलब्ध वीज व त्याचा होणारा काटकसरीने वापर यामुळे सर्वांनाच म्हणजे घरी व शेतीसाठी वापरासाठी वीज मिळाली। सर्वांना विजेचे महत्त्व पटवून दिल्याने प्रत्येक नागरिक काटकसरीने वीज वापरू लागला। मोठ्या प्रमाणात उद्योगधंद्यांची वाढ, घरगुती तसेच शेती व कारखान्यांसाठी वीज पुरू लागली। ऊर्जा संकटाचे भान राखून प्रत्येक नागरिक काटकसरीने वीज वापरू लागला। यामुळे भार नियमनाचाही त्रास कमी झाला व पर्यावरणाची हानी होणार नाही। आम्ही वीज बचत प्रकल्प
हा प्रकल्प यशस्वी करण्यासाठी आमच्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री खाडे सर व आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करणारे श्री सतपुते सर व गावातील प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिक तसेच आमचे मित्र व इतर वर्गाला शिकवणारे जगताप सर, ताकपिरे सर व दुधे सर व गावातील प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिक, संस्थेचे पदाधिकारी इत्यादींचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. यापुढे आम्हाला असेच मार्गदर्शन लाभावे अशी आशा बाळगतो व या सर्वांचे आभार मानतो.